कोंकण मराठी परिषद तसेच कला अकादमी पणजीच्या जोडपालवान आषाढस्य प्रथम दिवशी कार्यावळीचे आयोजन केला। ही कार्यावळ कवी कालिदासाच्या यादीन आयोजित केल्या म्हण माहिती रमाकांत खलप हांणी दिल्या। आरडेक्स गोवा खातीर पणजेच्यान विलियम रॉड्रिगीज। आषाढाच्या पहिल्या दिवशी आषाढाच्या प्रथम दिवशी ही कालिदासाची ओळ आहे। त्यांच्या सन्मानार्थ त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कालिदास महोत्सव कोकण मराठी परिषद दरवर्षी साजरा करते। त्याप्रमाणे यंदाही हा उपक्रम साजरा करण्यात येत आहे। 14 जुलै हा खरं म्हणजे आषाढातला पहिला दिवस, परंतु यावर्षी आम्ही कालिदासाची माफी मागून थोडासा बदल केलाय। दुसऱ्या दिवशी 15 तारखेला आषाढाचे प्रथम दिवस आम्ही जरा लांबवतो। कला अकादमी पुरस्कार प्राप्त अशा व्यक्तींची मांदियाळी आपल्याला माहित असेलच, तरी त्यांची नावं मी पुन्हा सांगतो। श्री विनायक खेडेकर, श्री गजानन रायकर, श्री गोपालराव मयेकर, श्रीराम पांडुरंग कामत, सुदेश तोटलीकर, विष्णू सूर्या वाघ, गुरुनाथ नाईक, कवी पुष्पाग्रज, एस नाटकर्णी, खुशी नार्वेकर आणि यंदा सुरेश माळगे असे एक कालिदास पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ कवी लेखक असे कोणते या दिवशी कवी संमेलन निमंत्रिताचं होणार आहे आणि या संमेलनाचे अध्यक्ष असतील प्राध्यापक कृष्णाजी कुलकर्णी आणि कवीमध्ये सहभाग आहे शुभदा चारी, सोनाली देसाई, मंगेश काळे, सोनाली साबळ देसाई, परेश नाईक, विद्या शिकेरकर, स्नेहा सुतार, विठ्ठल शेळके, मोतीलाल पेडणेकर, इंद्रजित शिरगावकर, अनुराधा बापसेकर, गौतमी चौधरीकर, माधव सटवाणी, आनंद मयेकर, कविता बोरकर, सुधाकर कुलकर्णी आणि सुरेत्रा तरनुरकर।